नमस्कार मंडळी, मी सोनाली हॅपी हेल्दी लाईफ मराठी या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे। मैत्रिणींनो, आपण याआधी मेहंदी क्लासचे 3 क्लास घेतलेले आहेत आणि आज आपण 4था क्लास घेत आहोत। याच्यामध्ये आपण जे पहिले शेप काढायला शिकलेलो आहोत मेहंदीचे वेगवेगळे, त्यामध्ये डिझाईन कशी भरायची ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आपण जे शेप पहिले शिकलो होतो त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन मी तुम्हाला भरून दाखवणार आहे आज। त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या मी डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे भरून त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला चांगल्या छान पद्धतीने तुम्हाला मेहंदी काढता येणार आहे। चला तर पाहूयात आपण कोणकोणत्या पद्धतीने आपण यामध्ये डिझाईन तयार करू शकतो। आणि मेहंदी हा प्रॅक्टिसचा प्रकार आहे मैत्रिणींनो, जितकी तुम्ही प्रॅक्टिस करसाल तेवढं तुमची मेहंदीची डिझाईन छान येणार आहेत। तर नक्की प्रॅक्टिस करा घरी। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट्स करा की कशा वाटल्या तुम्हाला डिझाईन ते।
अशा पद्धतीने आपल्या सर्व ज्या शेप्स होते त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा डिझाईन भरलेल्या आहेत मैत्रिणींनो. आता हे जे शेप आहेत त्यांचे जे बॉर्डर आहेत ते डार्क मी करणार आहेत की जेणेकरून आपले जे शेप आहेत ते उठून दिसणार आहेत. या बॉर्डर जर तुम्ही छान अशा डार्क केल्या तर हे शेप खूप छान असे उठून दिसतात. तुम्ही पाहू शकता की मी वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या अशा डिझाईन भरलेल्या आहेत. नक्कीच तुम्ही देखील अशी प्रॅक्टिस करू शकता ना, अशा पद्धतीने तुम्ही मेहंदी शिकू शकता, काढू शकता. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने डिझाईन्स काढा, प्रॅक्टिस करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत नमस्कार.